मनीस आहात, ह्या 3 मनशांनी संपूर्ण जमीन हडप करून आज लेकरांच्या तोंडार पान पुसलेला आहात. तर देवा, पूर्वाच्या देवताला दे देवताला उगती तुझ्याकडे मागणा मागतं आणि कांदे वाचा. आज तुझ्या येलीच्या फळांक जेणी कोणी दुखयल्ले आहात प्रमाणे गावासून सुद्धा कोणी देवा त्यांना आज पूर्ण देवा सपोर्ट केल्लो आहात, पाठिंबो दिल्लो आहात ह्या तिगांक. तर तेजो सोद तू घेतलाय आणि हो अमृताचा फळ डोवलेला. ह्या अमृताच्या फळाचेर पूर्वा 3 दीस जावची पहिली आज हे तिघय जे आहात न्हू तो शासन करतला आणि तुझ्या हाती शरण हाडटले आणि चूक झाली तर मागतलं. पल्ल्या वाडा वयल्या तुझ्याकडे मागणा मागतय. तुझी वाट जी बंद केल्ली आहा त्या वाटेचो लिलाव लावन आज ती वाट पोकळी जावन जायी अशी तुझ्याकडे मागणी मागते ती मान्य कर. सकाळ दिवंगतच्या बिलवा पिरा सिद्धा महादसऱ्या कळसालिंगा बोंबले भरणी तू आज 12 पंचायतन देव. तेव्हा तू जळाता थळ केलंय, चतुर्सीमा काढलं, खाताभुताची मर्यादा बांधले देव. पंचाकरी तू पुर्येचो मारिंगण त्याप्रमाणे आज तू कांदिवस नितकारी. आज तुझ्याकडे मागणा मागता आज तुझ्या येलीची फळा ही येऊन जमान देवा ह्या गाळणा घातलेला आहा. ह्या लेकरांकडे जो काय खोटेदार आहा, काय दाटकासा आहा, ती जमीन मिळण्यासाठी काहीतरी चाळो मिळो लायल्लो आहात. ह्या लेकरांकडे ह्यांची वाचा फोडची न्हू म्हणा. तर देवा पूर्णपणान त्यांना सुख देऊन आज देवा पूर्णपणान त्यांना सुख दितले तो आज पूर्वा आणि ह्या लेकरांचा सगळ्यांचा सांभाळ करतले आणि ते मनात धाडस करून त्यांना सुखाचा मार्ग दितले. तुझ्याकडे मागणी.